आजचा वेट लॉस ऑनलाइन मॅनेजमेंट कोर्सचा 8वा दिवस आणि निश्चितच आतापर्यंत डाएट, माइंड प्रिपेअर, बॉडीबद्दल इन्फॉर्मेशन, आयुर्वेद, मॉडर्न याच्याप्रमाणे जवळजवळ सगळी माहिती आपण घेतलेली आहे। तर आजच्या ह्या सेशनमध्ये एक दोन क्वेश्चनचं मी आन्सर देणार आहे। तर कुठले आहेत क्वेश्चन्स की सर मी खूप जास्त इतरांपेक्षा एक्सरसाइज करतो किंवा करते, मी डाएट पण इतरांपेक्षा कमी घेते किंवा घेतो तरी पण माझा वेट लॉस होत नाही, लक्षात हा एक क्वेश्चन आहे का। आणि दुसरा क्वेश्चन आहे की मी खूप कमी व्यायाम करतो किंवा करती, त्यानंतर भरपूर जेवण करतो तरी पण माझं वेट खूप कमी आहे, वेट गेन होत नाही। तर ह्या दोन प्रश्नांच्या उत्तरासंबंधी हा सेशन आपण घेणार आहोत। तर हे असं का होतं, मग याच्या अगोदर एक आपण टेस्ट घेऊत सगळ्यांची, तुम्हालाच याची उत्तरं मिळतील। याच्यासाठी एक पेन घ्या आणि मी काही 5-7 क्वेश्चन विचारेन, ते क्वेश्चन्स आपण काय करायचे त्याचा आन्सर ए बी सी ह्या टाईपमध्ये असेल। आपल्याला जास्त ए आले का जास्त बी आले का जास्त सी, तर हे आपल्याला चेक करायचे। तर याच्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, माझे शोल्डर्स वाइडर दॅन हिप, म्हणजे हिप सेक्शन पेक्षा शोल्डर्स हे कसे आहे, याचा हा पहिला क्वेश्चन आहे। तर त्याचे आन्सर्स असतील ए वाइडर आहेत शोल्डर्स हिप पेक्षा, सेम आहेत हिपच्या विड्थ एवढीच आहेत शोल्डर्स, किंवा शोल्डर्स हे नॅरो आहेत, हिप पेक्षा शोल्डर्स हे नॅरो आहेत म्हणजे छोटे आहेत। तर ए वाइडर, बी नॉर्मल, सी नॅरो म्हणजे छोटे म्हणजे शोल्डर्स, हा एक पहिला क्वेश्चन आहे। त्यानंतर आहे फोर आर्म्स, आपले फोर आर्म्स कसे आहेत, फोर आर्म्स हे जे आहेत तर हे छोटे आहेत, म्हणजे ए आहे बिग आहेत, साईज मोठी दिसते फोर आर्म्स ही या आर्म्सच्या कंपॅरिझन मध्ये, पाठीमागच्या भागापेक्षा फोर आर्म्स हे बिग आहेत, नॉर्मल आहेत का स्मॉल आहेत, म्हणजे हा फोर आर्म्सचा सेक्शन चेक करायचा आहे, बिग नॉर्मल आणि स्मॉल। त्यानंतर तिसरा क्वेश्चन आहे, माझ्या शरीरावर माझे शरीर नेहमी ए जाड असते, शरीर जाड नाही पण मस्क्युलर मसल असतात शरीरावर, आणि सी आहे एकदम सडपातळ असते, नेहमी जाड असते ए, बी काय आहे जाड नसते परंतु मस्क्युलर असते, आणि सी आहे नेहमी एकदम सडपातळ असते। चौथा क्वेश्चन आहे, शरीराचा आकार म्हणजे गोल आणि मऊ आहे, शरीर एकदम गोल आणि मऊ आहे, सॉफ्ट आहे, त्यानंतर चौकोनी आहे स्क्वेअरच्या आकाराचा, बी आहे चौकोनी, ए आहे गोल मऊ, बी आहे चौकोनी आणि दणकट, सी आहे एकदम उंच आणि सडपातळ, अशा पद्धतीचं तीन आहे। पाचवा क्वेश्चन आहे, टेस्ट आहे मिडल फिंगरची, तुमचा मिडल फिंगर आणि थंब ह्या दोन्हीच्या सर्कलमध्ये रिंग कराल त्यावेळेस फोर आर्म बसतो, म्हणजे हे दोन्ही फिंगर्स टच होतात, म्हणजे ए आहे अजिबात टच होत नाही, बी आहे ऑलमोस्ट टच होतात, आणि सी आहे ओव्हरलॅप होतात, म्हणजे टच होत नाही म्हणजे ज्यावेळेस फोर आर्म किंवा रिस्ट आपण पकडतो त्यानंतर टच होतात, आणि सी आहे ओव्हरलॅप म्हणजे असं जातात एकमेकांवर, म्हणजे अंगठा हा ओव्हरलॅप होतो, हा सी आहे। हा एक क्वेश्चन होता। त्यानंतर आहे शरीर लक्षात घेता, म्हणजे आपलं शरीर लक्षात घेता म्हणजे वजन खूप लवकर वाढतं, म्हणजे शरीर लक्षात घेता वजन खूप लवकर वाढतं
परंतु कमी खूप कमी होण्यासाठी खूप वेळ लागतो. ए बी काय आहे, लवकर वाढतं पण आणि प्रयत्न केल्यास कमी पण होतं. बी आणि सी आहे, शरीर लवकर वाढत नाही परंतु खूप लवकर कमी होत वाढलं तरी. सी त्यानंतर आहे चेस्ट मेजरमेंट. ए आहे चेस्ट ग्रेटर दॅन 43 इंच, चेस्ट जी आहे ती 43 इंच पेक्षा जास्त आहे. ए बी आहे 37 to 43 इंच. सी आहे लेस दॅन 37 इंच. राईट, सी आहे लेस दॅन 37 इंच. आता आपण रिझल्ट बघू. तर रिझल्ट तुम्हाला असा राहील की जर तुमच्या आन्सर्समध्ये ए जास्त असतील, ए हे आन्सर जर जास्त वेळा आले असेल सर्वात, तर तुमची बॉडी ही एंडोमॉर्फ आहे. काय? एंडोमॉर्फ आहे. बी जर आली असेल तर तुमची बॉडी ही मेझोमॉर्फ आहे. आणि सी जर आला असेल तर बॉडी ही एक्टोमॉर्फ. आता आपण बघणार आहोत एंडोमॉर्फ, मेसोमॉर्फ आणि एक्टोमॉर्फ ह्या तीन टाईप्सच्या बॉडीमध्ये काय डिफरन्स असतो. ज्या एंडोमॉर्फ शरीर आहे तर त्यांच्यामध्ये एकतर खूप जास्त स्ट्रेंथ असते, त्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांची ताकद जास्त असते, त्यानंतर त्यांचा जो काही वेट लिफ्टर्स वगैरे जे आहेत आतापर्यंत ऑलिम्पिक चॅम्पियन्स आहेत, तर ते सगळे एंडोमॉर्फ बॉडी असतात. हेवी स्ट्रक्चर असतं त्यांचं, जाड असतात आणि त्यांचं मेटाबॉलिझम खूप स्लो असतं. फॅट खूप लवकर, थोडंही जे खाल्लं तरी फॅट लवकर त्यांच्यामध्ये तयार होते. वजन कमी होण्यासाठी खूप वेळ लागतो, प्रयत्न खूप जास्त करावे लागतात. तर अशा व्यक्तींनी वर्कआउट हे हिट HIIT म्हणजे हाय इंटेन्सिटी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. त्याच्यासोबतच वर्कआउट करताना कंपाऊंड एक्सरसाइजेस प्रिफेअर केल्या पाहिजेत, ना की आयसोलेट एक्सरसाइजेस. म्हणजे ॲरोबिक्स आहे, कार्डिओ आहे, हा खूप जास्त प्रमाणामध्ये करायला पाहिजे. त्यासोबतच कंपाऊंड एक्सरसाइजवर जास्त भर द्यायला पाहिजे. आणि जेवणामध्ये फॅट आणि कार्ब्स खूप कमी प्रमाणामध्ये ठेवले पाहिजेत, हाय प्रोटीन डाएट घेतलं पाहिजे. यानंतर आहे मेझोमॉर्फिक जे आहे, तर त्यांचं शरीर हे मध्यम असतं. मध्यमम उत्तमम या उक्तीप्रमाणे ते त्यांचं शरीर जेवण जास्त झालं किंवा डाएट त्यांचं जर बंद झालं तर ते वाढूही शकतात, त्याचप्रमाणे व्यायाम केला तर कमीही होऊ शकतात. ही नॉर्मल स्ट्रक्चरची बॉडी आहे. ह्या टाईप्समध्ये 40 to 50% बॉडी ह्या मेझोमॉर्फ बॉडी असतात. यानंतर आहे इक्टोमॉर्फ. इक्टो हे स्किनी असतात, त्यांची स्ट्रक्चर जे आहे ते खूप सडपातळ आणि बांधा हा सडपातळ असतो, स्किनी असतात. कितीही खाल्लं तरी त्यांच्या शरीरावर फॅट जो प्रोसेस आहे, फॅट तयार होण्याची जी प्रोसेस आहे ती खूप कमी किंवा स्लो असते. त्यामुळं ह्या व्यक्तींना वजन वाढवण्यासाठी ज्या हा म्हणजे लो व्हॉल्यूमचा एक्सरसाइज केले पाहिजे, म्हणजे वेट जास्त घेतलं पाहिजे, रेपिटेशन्स कमी मारले पाहिजेत, कार्डिओ यांनी थोडासा कमी करायला पाहिजे आणि जेवणामध्ये फॅट आणि प्रोटीन्स किंवा कार्ब्स यांचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं पाहिजे, फॅट आणि कार्ब्सचं प्रमाण, जेणेकरून त्यांचा वेट गेन होण्यासाठी मदत होईल. म्हणजे गुड फॅट हाच त्याच्यासाठी पर्याय आहे. त्याचप्रमाणे कार्ब्ससुद्धा, कॉम्प्लेक्स कार्ब्स हे त्यांना अडवाईज केले जातात. तर आणि यांची स्ट्रेंथ थोडीशी कमी असते, पण ॲस्थेटिक लेवल जर बघितली तर यांची शरीर असती खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होऊ शकते, कारण मसल्सच्या क्वालिटी असते ती लीन मसल्समध्ये किंवा फिजिक ह्यांचं खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होतं. तर याप्रमाणे आपल्याला आपली बॉडी कुठली आहे हे ओळखून आपण आपला डाएटमध्ये फरक केला पाहिजे, आपल्या हालचालींमध्ये म्हणजेच आपल्या व्यायामामध्ये फरक आपण केला पाहिजे, आणि त्यानुसार आपण अपेक्षासुद्धा आपल्या बॉडीकडून आपली बॉडी कुठली आहे तर यानुसार आपण आपलं डाएट आणि एक्सरसाइज चॉईस करा.